नमस्कार, मी प्रतिभा राणे. आपले शरीर विविध अवयवांनी बनलेले आहे, जसे डोके, डोळे, कान, नाक, हात, पाय, ओठ, पाठ, हे सर्व अवयव मिळून आपले शरीर बनलेले आहे. हे सर्व अवयव आपल्या शरीराच्या बाहेरच्या बाजूला आहेत, म्हणून त्यांना बाह्य अवयव असे म्हणतात. तसेच मागच्या इयत्तेत आपण ज्ञानेंद्रिय कोणती तेही शिकलो आहे. कान, नाक, डोळे, जीभ आणि त्वचा हे आपले पाच ज्ञानेंद्रिय आहेत. यांच्याद्वारेच आपल्याला सभोवतालच्या परिसराचे ज्ञान मिळते. असेच काही अवयव आपल्या शरीराच्या आतमध्येही आहेत, जसे डोक्यात मेंदू, छातीत फुफ्फुस, हृदय, पोटात यकृत, जठर इत्यादी अनेक अवयवांनी आपले शरीर बनले आहे. परंतु हे सर्व अवयव आपल्या शरीराच्या आतल्या बाजूला आहेत, ते नुसत्या डोळ्यांनी आपण पाहू शकत नाही. चला तर मग आज आपण पाहू तरी शरीराच्या आत ह्या पाठातून ह्या विविध आंतरेंद्रियांची माहिती मिळवूया.